आमच्या सातारेकडे ना घरी कोणी पाहुणे आले ना तर चहा घेणार का असं नाही विचारत बरं का. तर चहा ठेवायचा आणि सांगायचं चहा झालाय बरं का, 2 मिनटं बसा. तर असाच फक्कड चहा करूया. मला 2 कप चहा करायचा आहे म्हणून मी हा 1 कप भरून पाणी घेतले. आता या पाण्याला उकळी आली की नाही की पहिल्यांदा चहापूड घालून घेऊया आणि चहापूड आणि पाणी चांगलं उकळत ठेवूया. आता 2 कप चहासाठी एक मसाला तयार करून घेऊया. तर इथं मी 1 लवंग घेतली, 1 वेलदोडा घेतलेला आहे, एकच छोटी काळी मिरी घेतली आणि दालचिनीचा 1 तुकडा घेतला. हे सगळं आपण साखरेसोबत बारीक करून घेऊया. तर आता या खलबत्त्यामध्ये 1 चमचा साखर घालायची आणि हे बारीक करून घ्यायचं. आता हा मसाला छान असा कुटून झाला, तो काढून घेऊया. मी खरं तर ना दरवेळी चहा करताना अगदी पटकन असा हा मसाला तयार करून घेते. तुम्हाला जर का आधीच तयार करून ठेवायचं असेल ना तर तुम्ही तयार करून ठेवू शकता. आता इथं मी 1 आल्याचा तुकडा घेतला आहे बरं का. तर हे आलं जे आहे ना ते आपण खिसून घेऊया. आलं नसेल तरच तुम्ही सुंठ वापरा. आलं किंवा सुंठ या दोन्हीपैकी एक काहीतरी आपण चहामध्ये घालणार आहे. आणि मग ऋतुमानानुसार जसं तुम्हाला हवं ना तसं तुम्ही याच्यामध्ये तुळशीची पानं किंवा गवती चहा काहीही घालू शकता. तर साधारण 1 चमचाभर आलं झालं पाहिजे, म्हणजे आल्याचा सुगंध छान येतो आणि चहा दाटसर होतो. बघितलं तर आपण रोज करतो तोच हा चहा, पण करायची पद्धत वेगळी आहे की नाही. या पद्धतीने एकदा चहा करून बघा, एकदम मस्त चविष्ट चहा तयार होतो. तर आता हे जे साहित्य आहे ते आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घेऊयात. सगळा मसाला करेपर्यंत चहाचा अर्क छान असा उतरलेला आहे. तर आता हा मसाला घालून घ्यायचा आणि नंतर हे खिसलेलं आलं घालून घेऊ. तर आता हा उकळलेला मस्त असा चहा जो तयार झाला ना तो बाजूला काढून झाकून ठेवूयात, म्हणजे याची वाफ छान मुरते. आणि आता एक दुसरं पातेलं घ्यायचं आणि ते रिकामं पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा साखर घालायची. यापेक्षा तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी हवं असेल तर ते तुम्ही कमी करू शकता. तर आता ही साखर बघा विरघळायला सुरुवात झाली की लगेच हलवून घ्यायची आणि मस्त अशी पटकन विरघळवून घ्यायची. साधारण 30 सेकंद बास होतात. एवढ्यात साखर छान अशी विरघळते आणि असा थोडासा धूर यायला लागला की नाही की साय काढलेलं थंड दूध याच्यामध्ये घालायचं. तर आता हे जे दूध आहे ना ते सुद्धा आपण उकळी येऊन देऊयात. तर आता बघा दुधाला उकळी आलेली आहे. आपण साखरेचं प्रमाण आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त केलेलं आहे. तर आता हा जो उकळलेला चहा आहे ना तर हा यामध्ये गाळून घेऊयात. आता रोजचा चहाच तर आहे, त्यात काय वेगळं ते काय शेअर करायचं. तर मला माहिती आहे हे वेगळं काहीतरी बघितल्यानंतर तुम्ही ही चहाची रेसिपी नक्की शेअर करणार आहात. तर आता हा जो चहा आहे ना तो मी बाजूला उकळवत ठेवते आणि हे माझ्याकडं छोटंसं मातीचं भांडं आहे, म्हणजे कुल्हड आहे, तर ते मात्र तापवून घेते. अहो हो मंडळी, कुल्हड चहा झालेला आहे. हे कुल्हड मस्त असं तापले, 2 मिनिटं तरी ठेवलेलं होतं बरं का. आता एका बाजूला चहा ठेवलेला आहे तर तो चहा या कुल्हडवरती घालूया. आ हा हा हा, काय मस्त सुगंध येतो चहाचा. तर असा हा फक्कड कुल्हड चहा करून बघायला विसरू नका
आणि जर का तुमच्याकडं कुल्हड नसेल ना तर बाकीचं साहित्य आहे असं वापरूनच मस्त असा चहा तयार करा. काय मग आवडला ना आपला हा रोजचा चहा? तर हा कप मोठा आहे. आता यामध्ये आम्ही दोघंजणं चहा घेऊ, तर तुम्ही पण चहा पोळी खायला या बरं का. मस्त पोटभरीचा मेनू होतो आणि सगळ्यांना असा चहा आवडतोच, हो ना? चला मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या स्टॉलवरचा चहा आवडतो.